निवासा तालुक्यातील श्री देवगड़ येथील श्री दत्त मंदिर संस्थानचे उत्तराधिकारी म्हणून हरिभक्त परायण श्री कृष्णा महाराज मते यांच्या शुक्रवारी दिनांक 6 मे रोजी पंचसंस्कार दीक्षाविधी सोहळा होणार असल्याची माहिती श्री क्षेत्र देवगड दत्त मंदिर देवस्थानचे प्रमुख गुरुवैर्य हरिभक्त परायण भास्कर गिरीजी महाराज यांनी दिली। भगवान दत्तात्रय व श्री समर्थ सद्गुरु किसनगिरी बाबा यांच्या कृपाशीर्वादाने सर्व संत महंतांच्या उपस्थितीत सनातन वैदिक हिंदू धर्म रीतिरिवाजाप्रमाणे श्री क्षेत्र देवगड श्री दत्त मंदिर संस्थान येथील गुरु परंपरेनुसार श्री कृष्ण महाराज मते यांचा उत्तराधिकारी पंचसंस्कार दीक्षा सोहळ्याच्या निमित्ताने शुक्रवारी दिनांक 6 मे रोजी सकाळी 8 ते 11 यज्ञ मंडपामध्ये होम हवनादी नामकरण विधी कार्यक्रम होईल। सकाळी 9 ते 11 सावखेडा येथील गिरी आश्रमाचे प्रमुख महंत कैलास गिरी महाराज यांच्या कीर्तन होईल। सकाळी 11 ते 11:30 या वेळेत विशिष्ट पूजनीय संस्थांचे व मान्यवरांचे शुभम संदेश व ब्रह्मवृंदांचा शांतीपाठ श्रींची आरती होऊन महाप्रसाद वाटपाने पंचसंस्कार दीक्षाविधी सोहळ्याची सांगता होईल। सदरचा पंचसंस्कार दीक्षा सोहळा श्री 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 1008 धर्मनिष्ठ राजगुरु दत्तात्रेय रत्न अनंत विभूषित परिवज्रकाचार्य महामंडलेश्वर महाराष्ट्र पीठाधीश्वर महान तपस्वी शिवानंद गिरीजी महाराज श्री क्षेत्र मंजूर तालुका कोपरगाव यांच्या मार्गदर्शनाखाली व महंत देवेंद्र गिरीजी महाराज गुजरात श्री महंत वेदव्यास पुरुजी महाराज गुजरात महंत इंद्रजीत भारतीजी महाराज अध्यक्ष गिरनार मंडल गुजरात श्री महंत सेक्रेटरी नारायण गिरीजी महाराज गाजियाबाद उत्तर प्रदेश व गुरुदास श्री भास्कर गिरीजी महाराज तसेच परिसरातील सर्व संत महंत उपस्थित राहणार आहेत। येत्या 6 मेला जो उत्तराधिकारी दीक्षा समारंभ सोहळा होणार आहे कृष्ण महाराज मते यांचा, त्यांची जन्मभूमी गोगलगाव तालुका निवासा, तिथं त्यांनी निवासाला शालेय शिक्षण पूर्ण करून आळंदीला 4 वर्षे राहिले। सद्गुरु जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण पूर्ण करून वृंदावनला 2 वर्षे श्रीमद भागवताचं चिंतन अभ्यास केलेला आहे। त्यानंतर पंढरपूरला 5 चातुर्मास त्यांनी काढले आणि नंतर गणेश खिंडीजवळ हनुमान मंदिर त्या स्थानाचंच नाव हनुमानगड ठेवलं। तिथे महाराजांनी 9 वर्षे तिथे सेवा केली आणि त्यांच्याकडे तिथले सर्व दायित्व सोपवलेले होतं आणि त्यांचा सर्वांना घेऊन काम करण्याचा स्वभाव मनमिळाव स्वभाव हे सगळं पाहून आमच्या भक्त मंडळींनी त्यांची देवगड देवस्थानच्या सेवेमध्ये नियुक्ती केलेली आहे आणि अशा ह्या सर्व त्यांच्या गुणावरून त्यांच्या कार्यावरून त्यांचा हा दीक्षा सोहळा मोठ्या संख्येने आणि आनंदात पार पडणार। एमसी न्यूज करिता मंगेश निकम नेवासा।